गीता फूड सेक्शन मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आज आपण बघूयात अतिशय चविष्ट असे कॉर्न कटलेटची रेसिपी। मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांनाच हे कटलेट खूप आवडतात, शिवाय मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी हा मस्त पर्याय आहे। चला तर मग बघूयात आता याची कृती। स्वीट कॉर्न कटलेट बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 1.5 कप उकडलेले स्वीट कॉर्न। हे बघा, अगदी व्यवस्थित मी हे स्वीट कॉर्न उकडून घेतले आहे। उकडल्यामुळे यातील पाण्याचा अंश कमी होतो। सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे। चवीनुसार हिरवी मिरची घालणार आहे आणि पाणी न घालता आपल्याला हे थोडं वाटून घ्यायचं आहे। हे बघा, हे आलं लसूण आणि मिरची थोडं वाटून झाली आहे। आता यामध्ये आपल्याला हे उकडलेले स्वीट कॉर्न घालायचे आहे। स्वीट कॉर्न उकडल्यानंतर व्यवस्थित निथळून घ्या, त्यामध्ये पाणी राहायला नको। आता प्लस मोडला किंवा फर्स्ट स्पीडला आपल्याला हे किंचित जाडसर वाटून घ्यायचे आहे। खूप बारीक फाईन वाटू नका, पाणी अजिबात घालायचं नाही। हे बघा, या प्रकारे जाडसर अर्धवट असे हे स्वीट कॉर्न मी वाटून घेतले आहे। आता आपण हे काढून घेऊया। इथे पसरट बाउलमध्ये मी हे स्वीट कॉर्न काढून घेतले आहे। आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे उकडून किसलेले बटाटे घालणार आहे, 1 छोट्या आकाराचा कांदा, 1/2 कप ढोबळी मिरची घालणार आहे। भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता। 1/2 कप किसलेला गाजर, 1/2 कप कोथिंबीर घालूया। चवीनुसार लाल तिखट घालणार आहे। आपण हिरवी मिरची देखील घातली आहे, पण थोडं लाल तिखट मी घालणार आहे। 1/2 टेबलस्पून चाट मसाला, 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड, चिमूटभर हळद घालायची आहे। चवीनुसार मीठ घालूया। आणि चवीनुसार लिंबाचा रस, छोट्या अर्धा लिंबाचा रस मी यामध्ये घालणार आहे। कॉर्न चाट मसाला आणि लिंबाचा रस ह्याचं कॉम्बिनेशन खूप मस्त वाटतं। आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे। हलक्या हलक्या हाताने मिक्स करूया। हे व्यवस्थित मिक्स झालं आहे, पण हे खूप ओलसर आहे, ह्याचे आपल्याला कटलेट नीट वळता येणार नाही। त्यामुळे याला बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला यामध्ये ही पोह्यांची पावडर घालायची आहे। हे जाड जे पोहे आहे, जे आपण कांद्या पोह्यांसाठी वापरतो, त्याच पोह्यांची ही पावडर केली आहे। ह्या पावडरचं ठराविक असं काहीही प्रमाण नाही। हे मिश्रण किती सैलसर आहे, यामध्ये पाण्याचा अंश किती आहे, त्यानुसार तुम्हाला ही घालायची आहे। सुरुवातीला कमी कमी घाला आणि मिक्स करून बघा। ह्या पोह्यांच्या पावडरमुळे हे व्यवस्थित क्रिस्पी तर होतातच, पण ह्यातील पाण्याचा अंश देखील कमी होऊन जातो। ब्रेड क्रम्स किंवा कॉर्नफ्लॉवर घालण्यापेक्षा पोह्यांची पावडर हेल्दी देखील असते आणि घरामध्ये अगदी सहज उपलब्ध असते। आवश्यकतेनुसार लागेल तशी आपल्याला ही यामध्ये घालायची आहे। हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालं आहे, छान घट्ट देखील झालं आहे। मला साधारण 3 ते 4 टेबलस्पून पोह्यांची पावडर लागली आहे। आता हातावर थोडस तेल घेऊया, ग्रीस करून घेऊ आणि यातील गोळा घेऊ। तुम्हाला ज्या आकाराचे आवडतील त्या आकाराचे कटलेट ह्याचे बनवून घ्या। हलक्या हलक्या हाताने दाबून घ्या आणि ह्या प्रकारे मी गोल आकाराचे करणार आहे। तुम्ही सिलेंड्रिकल किंवा ओव्हल कुठलेही तुमच्या आवडीचे कटलेट बनवू शकता। हे बघा, ह्या प्रकारे सर्व कटलेट मी या प्रकारे बनवून घेते। सर्व कटलेट तयार। दिलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे 16 ते 17 कटलेट होतात।
त्यानंतर कटलेटच्या कोटिंगसाठी आपल्याला एक स्लरी बनवायची आहे, एक पातळशी पेस्ट बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अगदी बारीक फाईन रेडीमेड जे पीठ असतं तांदळाचं ते मी इथे वापरलं आहे. घरचं जर जाडसर तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही चाळणीने चाळून घेऊ शकता, किंवा जी तुम्हाला मैदा कॉर्नफ्लॉवर वापरायचं असेल तर ते देखील वापरू शकता, पण मी इथे तांदळाचं पीठ वापरणार आहे त्यामुळे ते अगदी हेल्दी असं ऑप्शन आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे, थोडंसं अगदी चिमूटभरच मीठ घाला कारण आपण आधी कटलेटमध्ये मीठ घातलं आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून याची किंचित पातळ अशी पेस्ट बनवायची आहे. मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरला ऑप्शन असं हे तांदळाचं पीठ आहे, बऱ्यापैकी सगळ्यांच्याच घरात तांदळाचं पीठ असतंच. तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे पातळ अशी स्लरी मी याची बनवली आहे. त्यानंतर कोटिंगसाठी आपल्याला लागणार आहे ही पोह्यांचीच पावडर, जाड पोहे जे आपण वापरले आहे आतमध्ये त्याच पोह्यांची ही पावडर मी इथे वापरली आहे. ह्याऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्स देखील वापरू शकता. आता आपल्याला हे कटलेट यामध्ये बुडवून घ्यायचे आहे. या प्रकारे तांदळाच्या पिठामध्ये बुडवून घ्या आणि त्यानंतर पोह्यांच्या ह्या पावडरमध्ये आपल्याला हे व्यवस्थित घोळवून घ्यायचे आहे. हाताने अशी पावडर ह्यावर टाका, ह्या प्रकारे एक्सेस पावडर झटकून टाका. बघा असे सर्व कटलेट आपल्याला कोट करून घ्यायचे आहे. हे तांदळाच्या पिठाची स्लरी असल्यामुळे तांदळाचं पीठ थोडं खाली बसतं, त्यामुळे प्रत्येक वेळी कटलेट टाकताना हे थोडं ढवळून घ्या. याला तुम्ही सिंगल कोटिंग किंवा डबल कोटिंग तुमच्या इच्छेनुसार करू शकता. डबल कोटिंग जरी दिलं तरी टेक्स्चर आणि कलर खूप छान येतो. सर्व कटलेट तयार आहे. हे तयार कटलेट तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये किंवा लॉक अँड सीलच्या बॅगमध्ये फ्रीजरमध्ये ठेवा. 8 ते 10 दिवस देखील मस्त टिकतात. आयत्या वेळी सकाळी सकाळी मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही तळून खाऊ शकतात. कटलेट तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. मी हे कटलेट डीप फ्राय करणार आहे. तुम्ही तुम्हाला तेलकट आवडत नसतील तर शालो फ्राय केले तरी चालेल. यामध्ये एका वेळी सहज बसतील एवढेच कटलेट घाला. आपण कटलेट किंवा कुठलेही असे स्टार्टर ज्याला ब्रेड क्रम्स किंवा रवा किंवा ह्या प्रकारचं पोह्यांच्या पावडरचं कोटिंग केलं आहे असे हे स्टार्टर तळत असतो तेव्हा शक्यतो ते कमी तेलामध्ये तळा. खूप जास्त तेलामध्ये तळलं की हे तळताना जे क्रम्स बाजूला सुटतात ना त्यामुळे तेल जास्त खराब होतं. अगदी आता घातल्या घातल्या आपल्याला याला पलटवायचं नाही. नाजूक हे कटलेट असतात, तळताना तुटण्याची शक्यता असते. तेल जर व्यवस्थित तापलं नसेल तर कटलेट तेल पितात आणि खूप जास्त तापलं असेल तर वरती जळतात. आता आपण ह्याची साईड टर्न करून घेऊ. हळूच अगदी अशी ही बाजू आपण टर्न करून घेऊया. मध्यम गॅसवर आता आपल्याला हे हलक्या तांबूस रंगावर व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित तळून झाले आहे, छान गोल्डन रंगाचे झाले आहे. आता आपण यातील तेल निथळवून घेऊ आणि टिश्यू पेपरवर काढून घेऊया. उरलेले कटलेट देखील याच पद्धतीने तळून घेणार आहे. अतिशय चविष्ट आणि वर कुरकुरीत आत लुसलुशीत असे कॉर्नचे कटलेट तयार. हे बघा याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. आवाज आहे का छान, बाहेर अगदी क्रिस्पी कुरकुरीत असे झाले आहे आणि आतमध्ये बघा अगदी मऊ लुसलुशीत असे हे आहे. हे सॉस बरोबर खायला, हिरव्या चटणी बरोबर खायला खूप मस्त लागतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा म्हणजे माझ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील.
अशीच एक छानसी रेसिपी घेऊन भेटूया स्वराज आजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत सविनी खा आणि निरोगी रहा.